भोपळ्याच्या पानांची वडी केल्यानंतर जे देठ उरले होते त्याची भाजी बघणार आहोत. फायबरने भरपूर, चविष्ट आणि पौष्टिक. त्या देठावरची स्किन काढून घ्यायची. देठ जून असतील तर शक्यतो घ्यायचे नाहीत. कोवळे देठ घ्यायचे. 1-2 पानं त्याच्याबरोबर सोबतीला घेतली तर भाजीला अजून जरा चव येते. तर मोडलेली पानं होती ती मी टाकली नाहीत, ती घेतली आहेत स्वच्छ धुवून. आणि आता हे देठ पहिले क्लीन करून घेते. कोवळे कोवळे वरची स्किन काढते आणि ते बारीक चिरून घेणार आहे. ही भाजी चवीला इतकी अप्रतिम लागते. याच्यामध्ये मी चणा डाळ भिजवून वापरणार आहे 1-2 चमचे. तुम्ही तूर डाळही वापरू शकता आणि राईस बरोबर डाळीसारखी तुम्ही खाऊ शकता किंवा भाकरीबरोबर. स्वच्छ धुवून आता ह्याला बारीक चिरून घेऊया. कांदा वापरणार आहे, गरम मसाला, लाल तिखट, हळद, आलं लसूण आणि ओले खोबरेचं वाटण. नुसतं ओलं खोबरं, थोडी हिरवी मिरची घालून वाटण करणार आहे, चटणी बनवतं तशी. आणि ती मी त्याच्यात मिक्स करणार आहे. आणि तुम्ही नुसतं ओलं खोबरं पण घालू शकता, वाटून घालू शकता, कसं तुम्हाला आवडेल तसं. पण मी थोडंसं वाटलेलं होतं फ्रीजमध्ये, तेच वापरणार आहे. भाजी सगळी आता आपली चिरून झाली आहे. कांदा, आलं, 1 हिरवी मिरची, लसूण, वाटण ओल्या खोबऱ्याचं, ओलं खोबरं आणि हिरवी मिरची, गरम मसाला, लाल तिखट, हळद आणि चणा डाळ. प्रमाण मी किती काय काय घेतले ते डिस्क्रिप्शनमध्ये देते. तर मी मातीच्या भांड्यात करणार आहे, सोरकुलात. कारण ह्या ज्या भाज्या आहेत ना या सोरकुलातच चविष्ट लागतात. तेल 2 चमचे, जिरं फोडणीमध्ये. जिरं छान तडतडलं की लसूण, आलं, हिरवी मिरची घालणार आहे. छान परतून झालं की आपली भाजी घालायची आपल्याला आणि ती छान शिजवून घ्यायची. भाजी शिजवताना गरम पाणी वापरा शक्यतो. एका बाजूला गॅसवर मी गरम पाणी ठेवलं आहे, म्हणजे ती पटकन शिजते. भाजीची चव कायम राहते. थंड पाणी कोणत्याही जेवणात, जर आयत्या वेळी ती घट्ट झाली, पातळ करायचं असेल तर शक्यतो गरम पाणी घालत जा. तर हे छान परतलं की आपली भाजी घालणार आहोत आपण. मसाला, मालवणी मसाला, हळद, गरम मसाला. मालवणी मसाला वापरला आहे मी ह्याच्यासाठी, लाल तिखट नाही. ही सगळी भाजी छान थोडं गरम पाणी घालून शिजवून घेणार आहे आणि रवीने ती घोटून घ्यायची आहे शिजली की. चणा डाळ मी आत्ता घालत नाही, भाजी घोटून घेते थोडीशी शिजवून, नंतर चणा डाळ घालून परत एकदा घोटायचं आहे. म्हणजे भाजीला एक चव छान येते, रसदार होते भाजी. आणि चणा डाळ ह्या भाजीत पटकन शिजते. तूर डाळ शिजायला वेळ लागते, त्यामुळे मग तुम्ही शिजवलेली तूर डाळ घालू शकता. कारण तूर डाळ जर घातली तर मग वेळ लागतो शिजायला बऱ्याचदा तूर डाळीला. आणि आता हे छान घोटून घ्या. चणा डाळ शिजली की परत एकदा घोटायचं. चवीनुसार मीठ की आपली भाजी तयार आहे. झटपट होती ही भाजी. भाजी घट्ट वाटली तर गरम पाणी त्याच्यामध्ये मिक्स करून तुम्हाला किती पातळ घट्ट हवी त्याप्रमाणे भाजी तुम्ही तयार करा. आपलं वाटण ओल्या खोबऱ्याचं छान उकळली की राईसबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर आस्वाद घ्या. खरं तर असं कोणत्याही पालेभाज्या देठासकट खाव्या. देठामध्ये फायबर, जीवनसत्व आणि चव भरपूर असते. आणि देठाचे पण असे वेगळे वेगळे प्रकार बनवता येतात. आपली परफेक्ट भोपळ्याच्या देठाची भाजी तयार आहे.